नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं मराठी होममेकर रेनू या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे संकष्टी चतुर्थीसाठी तळणीचे मोदक। तळणीचे मोदक करण्यासाठी आपण खूपच कमी वस्तूंचा वापर केलेला आहे आणि खूप झटपटही हे तयार होतात। चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया। तर सर्वात अगोदर मी इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून। त्यासोबतच मी इथे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे। 1 वाटी साखर घेतलेली आहे। थोडं कमी गोड खात असाल तर साखर 2 चमचे कमी घेतली तरी चालेल। 2-3 विलायचीची पावडर तयार करून घेतलेली आहे। चिमूटभर मीठ आपण टाकूयात आणि त्यासोबतच 1-2 चमचे तेल घेतलेलं आहे। तर सर्वात अगोदर एका ताटात मी गव्हाचं पीठ टाकून द्यायचं आहे। 1 चिमूटभर मीठ टाकून द्यायचं आहे। त्यासोबतच 1-2 चमचे तेल आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे। सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यामध्ये थोडं पाणी घालत एक घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे। आपण चपातीसाठी तयार करतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर। तर मोदक बनवण्यासाठी लागणारं पीठ मळून तयार आहे। तर हे झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे। तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊयात मोदकाचं। तर एका भांड्यामध्ये खोबऱ्याचं खीस आणि साखर त्यासोबतच विलायचीची पावडर टाकून घ्यायची आहे आणि सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे। तर पिठाला ठेवून 5 मिनिटं झालेली आहेत। हाताने एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। नंतर एक निंबूच्या आकाराचा गोळा आपण याच्यामध्ये तोडून घेऊया आणि हातावर आपल्याला अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे अशी गोल फिरवत। अशा प्रकारे तुम्हाला मोदक बनवणं जमत नसेल तर मी अजून एक पद्धत सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा। तर अशा प्रकारची एक वाटी तयार झाल्यानंतर आपण तयार केलेलं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे। तर या वाटीमध्ये मी 1 चमचाभर सारण भरून घेणार आहे। जरी तुम्ही पहिल्यांदा मोदक बनवत असाल तरी तुमचे मोदक फुटणार नाहीत। तर अशा प्रकारे सारण भरून झाल्यानंतर बोटाने थोडंसं आतल्या बाजूला असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही मी मोदकाच्या कशा कड्या तयार करून घेत आहे। तर मोदक जोडण्या अगोदर अशा आपल्याला अगोदर कड्या तयार करून घ्यायच्या आहेत फुलासारख्या आणि सर्व 5 ते 6 कड्या तयार झाल्यानंतर आपल्याला दोन्ही बोटांच्या मधोमध घेऊन अशा प्रकारे मोदक जोडून घ्यायचा आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे जोडत आहे। तर तयार आहे इथे आपला पहिला मोदक। तर अशाच प्रकारे मी तुम्हाला एक दुसरा मोदक अजून तयार करून दाखवते। तर इथे आपला दुसरा मोदक देखील बनून तयार आहे। आता मी तुम्हाला एक दुसरी पद्धत सांगते मोदक बनवण्याची। तर आपल्याला इथे पोलपाट आणि बेलन घेऊन घ्यायचं आहे। त्याच्यावर आपल्याला निंबूच्या आकाराची गोळा घेऊन घ्यायचा आहे आणि पीठ न लावता थोडासा आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे एक लहान पुरीच्या आकाराचा अशा प्रकारे। ना खूप जास्त जाड ना खूप जास्त पातळ, तुम्ही बघू शकता। आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खोबऱ्याचं सारण भरून घ्यायचं आहे 1 चमचाभर। त्यानंतर चारी बाजूंनी याच्या कड्या तयार करून घ्यायच्या आहेत। तर या पुरीच्या देखील आपल्याला एक 4 ते 5 कड्या तयार करून घ्यायच्या आहेत। त्यानंतर व्यवस्थित आपल्याला हा मोदक जोडून घ्यायचा आहे। जर तुम्हाला कटोरी बनवून मोदक बनवणं जमत नसेल तर अशा प्रकारे पुढे लाटून देखील तुम्ही मोदक तयार करू शकता। प्रकारे बाकीचे देखील मोदक तुम्ही तयार करून घ्या। त्यानंतर गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे मोदक तळण्यासाठी। तर तेल जे आहे ते आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे व लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन रंगाचे। एका वेळेस कढईमध्ये जितके मोदक येतील आपण त्याच्यामध्ये तेवढेच टाकायचे आहेत आणि त्यानंतर लगेचच आपल्याला पलटून घ्यायचे नाही आहेत। 1 मिनिटापर्यंत तेलामध्ये तळून झाल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत झाऱ्याने। बघू शकता तुम्ही आपल्या मोदकांचा रंग जो आहे तो किती मस्त आलेला आहे। या रंगाचेच आपल्याला बाकीचे मोदक तळून घ्यायचे आहे। कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि सोबतच या संकष्टी चतुर्थीला हे रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली।